सबस्क्राइब करा गोल्डन डिश चॅनलला, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका नवीन रेसिपीज बघण्यासाठी। श्री गणेश चतुर्थीला गणपतीसाठी मोदकाचा तर निवेद असतो। आज आपण वेगळ्या पद्धतीने खव्याचे मोदक बनवणार आहोत। खव्याचे मोदक बनवण्यासाठी जाणून घेऊया साहित्य आणि कृती। पाव किलो खवा घेतला आहे, पिस्ते घेतले आहेत बारीक करून, बदाम पण बारीक करून घेतला आहे, काजू पण घेतले आहेत बारीक करून, विलायची पूड घेतली आहे। पाव किलो खव्यासाठी 100 ग्रॅम साखर घेतली आहे। पेढा करताना पाव किलो खव्याला 50 ग्रॅम साखर घेतली होती, कारण त्यामध्ये सुका मेवा वापरला नाही। मोदक थोडेसे गोड करावे लागतात, त्यामुळे 100 ग्रॅम साखर वापरली आहे। काजू, बदाम, पिस्ता मिश्रण करून मोदकामध्ये भरणार आहोत। बारीक करून घेतलेला सुका मेवा मिक्स करून घेऊयात। मिक्स करून घेतलेले सुका मेव्यामध्ये 1 चमचा साखर टाकली आहे। साखरेमुळे मिश्रणाला गोडपणा येईल। हे मिश्रण मोदकामध्ये भरण्यासाठी बनवले आहे। सुका मेव्याचे मिश्रण तयार झालेला आहे। आता आपण खवा भाजून घेऊया। आता आपण मध्यम गॅसवर कढई गरम करून खवा भाजून घेऊयात। खव्यामध्ये साखर टाकून परतून घेऊयात। साखर आणि खवा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। खवा भाजताना थोडं लालसरपणा येईपर्यंत भाजून घ्यायचं। साखर आणि खवा मिक्स झाल्यानंतर विलायची पण टाकून घ्यायचं। अशा पद्धतीने खवा भाजला की गॅस बंद करायचं। खवा भाजून घेतल्यानंतर अशा पद्धतीने निम्मा भाग केला आहे। यामध्ये 2 वेगवेगळे कलर टाकले आहे। एकामध्ये केसरी कलर टाकला आहे आणि दुसऱ्यामध्ये पिवळा कलरचा वापर केला आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार कलर वापरू शकता। हा खवा घट्ट होण्यासाठी 3 ते 4 तास असंच ठेवायचं। मी हा खवा 4 तास ठेवले होते। 4 तासानंतर अशा पद्धतीने खवा घट्ट होतो। आता आपण ह्या खव्याचे मोदक करून घेऊयात। मोदक करण्यासाठी अशा पद्धतीचा साचा लागतो। दुकानामध्ये हा साचा 40 रुपयाला भेटतो। खव्याचा एक छोटासा गोळा घेऊन त्याला खोलगट आकार द्यायचा। अशा पद्धतीने खोलगट आकार द्यायचा। आता यामध्ये थोडंसं सारण भरायचं। सारण भरल्यानंतर ओबडधोबड मोदकाचा आकार द्यायचा। त्यानंतर आला साच्यामध्ये ठेवून दाबायचं। साच्यामधनं काढलं की अशा पद्धतीने मोदकाला सुबक आकार येतो। अशा पद्धतीने सर्व मोदक करून घेणार आहे।